नमस्कार मित्रांनो, मुंबई नागपूर समृद्धी हायवेवर असलेल्या वाशाळा येथील व्हॅली फ्लायओव्हरच्या अपडेट व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. काही जागा या नेहमी लक्षात राहण्यासारख्या असतात. त्यापैकीच एक जागा म्हणजे व्हॅली फ्लायओव्हर वाशाळा. 30 मजली इमारतीच्या उंचीचा हा फ्लायओव्हर छातीत धडकी भरवणार आहे. तर चला पटापट सुरू करूयात आजचे ड्रोन शॉट्स. कसारा वाशाळा या पंचक्रोशीतून आपले लक्ष पटकन आकर्षित करून घेणारा हा व्हॅली फ्लायओव्हर अतिशय सुंदर आहे. या परिसरात आपण कुठल्याही जागी असलो तरी दुरून दिसणारा हा ब्रिज अगदी ढगांशी बरोबरी करणार आहे. कारण येथे असलेल्या टेकड्यांच्या वरून सरळ रस्ता बोगद्यापाशी न्यायचा होता. त्यामुळे साहजिकच उंची वाढवणे फायद्याचे ठरले. पुलावर थांबून जर आपण डोकावून खाली पाहिलं तर 70% जणांना नक्की चक्कर येईल. कारण 30 मजली इमारतीच्या उंचीचा हा फ्लायओव्हर नदी व टेकड्यांच्या वरून नेला आहे. टेकडी, डोंगर, नदी, दरी या सह्याद्रीतील अडथळ्यांचा गाडीच्या वेगावर परिणाम होऊ नये म्हणून हा व्हॅली फ्लायओव्हर या कमालीच्या उंचीवरून नेला आहे. आणि मुख्य गोष्ट म्हणजे पावसाळ्यात खळखळणारी नदी, डोंगरावरून बरसणारे धबधबे व रस्त्या शेजारी उतरलेले ढग, आ हा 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 हा, काय स्वर्गमय जागा असेल ही पावसाळ्यात. सध्या या फ्लायओव्हरचे 90% काम पूर्ण झाले असून एका बाजूने हा रस्ता वाहनांसाठी खुला आहे. येत्या महिन्याभरात दुसरा मार्गसुद्धा पूर्णपणे वाहतुकीसाठी खुला होणार आहे. वाशाळा परिसरातील गाडीवाहक यांना शहापूरला जायचे असेल तर ते कसारा मार्गे न जाता या समृद्धी हायवेने खुडगर इंटरचेंजपर्यंत जाणे पसंत करतात. त्यामुळे लोकांच्या वेळेची व पेट्रोलची दोघांची बचत होताना दिसते. अशा प्रकारे आज आपण वाशाळा येथील व्हॅली फ्लायओव्हर हा पाहिला. हा व्हॅली फ्लायओव्हर लवकरच बनून लोकार्पणासाठी तयार होणार आहे. हा व्हॅली फ्लायओव्हर आणि त्या फ्लायओव्हरचे ड्रोन शॉट आपल्याला कसे वाटले हे मला कमेंट करून जरूर कळवा. आत्ता आपण या व्हिडिओचा करूयात एंड. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरील नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जय शिवराय.